विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वासुदेव शाश्वत अभियान वसई निर्मित। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। नामधारक शिष्यरणा लगे सिद्धा चया चरणाम विनमीत से करदोड़ो भक्तिभावे करुणियाम जय जया सिद्धमुनि तूचि तारक भवारणी अज्ञान तिमिरनाशिनी ज्योतिस्वरूप तुझे होसी अविद्या माया सागरी बुडालो हो तो महापुरी तुझी कृपा झाली तरी तारिले माते स्वामिया तुवा दाविला निजपंथ जेणे जोड़े परमार्थ विश्वपालक गुरुनाथ तुझे होसी स्वामिया गुरुचरित्र सुधारस द्वा पाजिला महास तृप्त नव्हे गा मानस तृषाणी गौतसे त्वा केलिया उपकारासी उत्तीर्ण नव्हे मी वंशवंशी निजस्वरूप अम्हासी दाविले तुम्ही सिद्धमुनी मागे कथा निरूपिलीसी अभिनव झाले सृष्टीसी पतिता करवी ख्यातीसी वेद जारी म्हणविले त्रिविक्रम महामुनीश्वरासी बोधिले ज्ञान प्रकाशी पुढे कथा वर्तलिकेसी विस्तारावे दातारा ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण प्रेमभावे अलंगोन आश्वासी ससे तयवेळी धन्य धन्य शिष्यमौळी तुझं लाधले अभिष्ट सकळी गुरुची कृपा तात्काळी झाली आता परियसा धन्य धन्य तुझी वाणी वेध लागला श्रीगुरुचरणी तुझी तरलासी भवारणी सकळाभिष्टे लाधलासी तुवा पुसिला वृत्तांत संतोष झाला आजीभूत श्रीगुरु विमा असे ख्यात अगम्य असे सांगता एके एक महिमा संगता विस्तार होईल भूकथा संकेत मार्गे तुझा आता निरूपित से परियसा पुढे असता वर्तमानी तया गाणग ग्रामभुवनी महिमा होतसे नित्य नूतनी प्रख्यात रूप होनिया त्रैमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर महिमात्याची अपरांपर सांगतागम्य परियसा महिमा तया त्रैमूर्तीची सांगता शक्ती अम्माकेची काया धरुनी मानवाचे चरित्र केले भूमीवरी तया स्थानी असता गुरु ख्याती झाली अपरांपरु प्रकाशत्व चारी राष्ट्रु समस्त येती दर्शना येती भक्त यात्रेसी एको भावे भक्तीसी श्रीगुरु दर्शन मात्रेसी सकळाभिष्टे भावती दैन्य पुरुष होती श्रियायुक्त वांधेसी पुत्र होय त्वरित कुष्टे असेल जो पीडित सुवर्ण होय देह त्याचा अक्षहीना अक्षयती बधिर करणी ऐकती अपस्मारादी रोगदाती श्रीगुरुचरण दर्शन मात्रे परिसलागता लोहासी सुवर्ण होय नवलकायसी श्रीगुरु कृपा होय जासी सकळाभिष्टे पाविते ऐसे असता वर्तमानी उत्तर दिशे माहुरस्थानी होता विप्र महाधनी नामतया गोपीनाथ तया पुत्र होवो निमरती करी दुःख अनेक रीती दत्तात्रेया आराधिती स्त्री पुरुष दोघेजण पुढे झाला आणि कसुत तया नाम ठेवीती दत्त असती आपण धनवंत अतिप्रीते वाढविले एकजी पुत्र तया घरी अतिप्रीती तयावरी झाला पाच संवत्सरी व्रतबंध केला तयासी वर्षे बारा होता तयासी विवाह करती प्रीतीसी अतिसुंदर नवरिसी विचारुनी प्रीती करे मदनाते रती सरसी रूप दिसे नवरिसी अतिप्रीती सासू शुश्रासी महाप्रेमे प्रतिपाळिती दंपती एकची वयसी अतिप्रिय महाहर्षी वर्धता झाली षोडशी वर्षे तया पुत्रासी दोघे सुंदर सुलक्षण एका परिस एक प्राण न विसंबती क्षणक्षण अतिप्रिय प्रियसा ऐसी प्रेमे असता देखा व्याधी झाली त्या पुरुषा अनेक औषधे देता एका आरोग्य नहे तयासी न वते अन्न तयासी सदा राहे उपवासी त्याची भार्या प्रीतीसी आपण नघे सदा अन्न पुरुषावरी आपुला प्राण करी नित्योपोषण पतीस देता औषधे जाण प्राशन करी परियसा येणे परी तीन वर्षी झाली व्याधी क्षयासी पतिव्रता स्त्री कैसी पुरुषासवे कष्ट जसे पुरुष देह क्षीण झाला आपण तयास रसी अबला तीर्थ घेवो निचरण कमळा काळक्रमी तयाजवळी दुर्गंधी झाले देह त्याचे जवळी न येती वैद्यसाचे पतिव्रता सुमनतीचे न विसंबे क्षणभरी जितुके अन्नपतीसी तितुके चिग्रासा आपणासी जैसे औषध देती त्यासी आपण घेतसे प्रियसा माता पिता दायाद गोती समस्त तिसी वारती पतिव्रता ज्ञानवंती न ऐके बोलकवणाचे दिव्य वस्त्रादी आवरणे त्यजली समस्त भूषणे पुरुषावरी आपुला प्राण काय सुख म्हणत असे उभयतांची माता पिता
ಮಹಾಧನೀಕ ಶ್ರೀಮಂತ ಪುತ್ರಕನ್ಯೇಸಿ ಪಹತ ದುಃಖಕರಿತಿ ವರ್ಯಸ ಅನೇಕ ಜಪ ಅನುಷ್ಠಾನ ಮಂತ್ರವಿದ್ಯಾ ಮಹಾಹವನ ಅಪರಿಮಿತ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಭೋಜನ ಕರವಿತಾತಿ ಅವಧಾರ ಅನೇಕ ಪ್ರೀತೆ ವೈದ್ಯೇತಿ ದಿವ್ಯರಸ ಔಷಧೇದೇತಿ ಶಮನನವೇ ಕವಣೇರಿತಿ ಮಹಾವ್ಯಾಧೀನೇ ವ್ಯಾಪಿಲೆ ಪುಸತಿ ದಾನತ್ಯಾಜ ಉಚ್ಚಿಶಾಸಿ ಪೂಜಾಕೃತಿ ಕುಲದೇವತಾಸಿ ಕಾಹೀ ಕೇಲಿಯಾ ಪುತ್ರಾಸಿ ಆರೋಗ್ಯನೋ ಹೇ ಸರ್ವಥಾ ವೈದ್ಯಮಣತಿ ತಯೇ ವಿಳಿ ನವೇ ಬರವೇ ತ್ಯಾಸಿ ಅಢಳಿ ರಾಖೀ ಲದರಿ ಚಂದ್ರಮೌಳಿ ಮನುಷ್ಯತ್ನ ನವೇಯಾತ ಐಸೆ ಐಕೋನಿ ಮಾತಾ ಪಿತಾ ದುಃಖೇ ದಾಟಲಿ ಕರಿತಿ ಚಿಂತಾ ಜಯ ಜಯ ಜಗನ್ನಾಥ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುಮೂರ್ತಿ ಆರಾಧುನಿಯ ತುಮ್ಮಾಸಿ ಪುತ್ರಲಾಧಲೋ ಸಂತೋಷಿ ಪಾಪರೂಪಾಪಣಾಸಿ ನಿಧಾನಕೇವಿ ರಾಹುಬಾಹೆ ಏ ಕಚಿಪುತ್ರ ಮುತೇ ವಂಶಿ ತ್ಯಾಸಿ ಧರಿ ನ ರಾಖಸಿ ಪ್ರಾಣದೇವು ತಯಾಸಿರಸಿ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಸ್ವಾಮಿಯ ಐಸೆ ನಾನಾ ಪ್ರೀದೇಖಾ ದುಃಖಕೃತಿ ಜನನಿ ಜನಕ ವಾರಿದಸೆ ಪುತ್ರ ಏಕಾ ಮಾತಾ ಪಿತಾ ಲಿಂಗೋನಿಯ ಮಣೆ ಆಪುಲೆ ಭುವಸರಲೆ ಜಿತುಕೆ ಋಣ ತುಂಬಾದಿದಲೆ ಅಧಿಕ ಕೈಸೆ ಘೇವುಲೆ ಋಣಾನುಬಂಧ ನತುಕೇಚಿ ಐಸೆ ಐಕೋನಿ ಮಾತಾ ಪಿತಾ ದೋಘೇ ದಾಲಿ ಮೂರ್ಛಾಗತ ಪುತ್ರ ವ್ರೀಲೋಳತಾ ಮಹಾದುಃಖೇ ದಾಟೋನಿಯ ಮಣತಿ ದಾತಾ ಪುತ್ರ ರಾಯ ಆಮುಚಿ ಆಶಾ ಧಾಲಿವಾಯ ಪೋಷಸಿ ಅಮ್ಮ ಮಣೋನಿಯ ನಿಶ್ಚಯ ಕೇಲಾಹುತ ಆಪಣ ಉಪಗೋನಿಯ ಅಮ್ಮಾಸಿ ಸೋಡೋನಿ ಕೆವಿ ದಾವುಪಾಸಿ ವೃದ್ಧಾಪ್ಯಪಣಿ ಆಪಣಾಸಿ ಧರ್ಮಗಡೆ ಕೆವಿ ದುದೋ ಐಕೋನಿ ಮಾತಾ ಪಿತಾ ವಚನ ವಿನವಿತಸೆ ಅಕ್ರಂದೋನ ಕರಣಿ ಈಶ್ವರ ಅಧೀನ ಮನುಷ್ಯಯತ್ನನ ತಾಲೇಚಿ ಮಾತಾ ಪಿತಾ ಅನ್ಸೆ ಋಣ ಪುತ್ರೇ ಕರಾವೇ ಉತ್ತೀರ್ಣ ತರಿತ ಪುತ್ರತ್ವ ಪಾವಣೆ ನಾಹಿ ತರಿ ದಗಡಾಪರಿ ಮಾತೇನೆ ಕೆಲೆ ಮದ ಪೋಷಣ ಏಕೇ ಘಡೀತೆ ಸ್ತನಪಾನ ಉತ್ತೀರ್ಣ ನವೇ ಭವಾರಣ ಜನ್ಮಾಂತರಿ ಯೌನಿಯ ಆಪಣ ಜನ್ಮಲೋ ತುಮಸೆ ಉದರಿ ಕಷ್ಟದಾ ವಿಲಯತಿ ಭಾರಿ ಸೌಖ್ಯನ ದೇಖಾ ಕವಣೇ ಪರಿ ಅಹಿಂಸಾ ಆಪಣ ಪಾಪಿ ದೇಖಾ ಆತಾ ತುಮ್ಮಿ ದುಃಖನ ಕರಣೆ ಪರಮಾರ್ಥಿ ದೃಷ್ಟಿ ದೇಣೆ ದೈಸೆ ಕಾಹಿ ಅಸೇಲ ಹೋಣೆ ಬ್ರಹ್ಮಾಧಿಕಾನ ಸುಟೇಚಿ ಎಣೆ ಪ್ರಿಯ ಜನನಿ ಜನಕ ಸಂಭಾಷಿತಸೆ ಪುತ್ರನೇಕಾ ತೆಣೆ ಪ್ರಿಯ ಸ್ತ್ರೀಯಸಿ ದೇಖಾ ಸಂಗತಸೆ ಪ್ರಿಯಸಾ ಮಣೆ ಐಕ ಪ್ರಾಣೇಶ್ವರಿ ಧಾಲೆ ಅಮುತೆ ದಿವಸ ಸರಿ ಮದ ನಿಮಿತ್ತ ಕಷ್ಟಲೀಸ ಭಾರಿ ವೃಥಾ ಗೆಲೆ ಕಷ್ಟ ದುಸೆ ಪೂರ್ವಜನ್ಮೀತೆ ವೈರೀಪಣ ತುದಸಿ ಹೋತೋ ಮಾಸಾಶಿಣ ಮಣೋನಿ ತೂತೆ ದಿಧಲೇದಾಣ ಜನ್ಮಾಂತರಿದೆ ಕಷ್ಟದೇಖಾ ತೂದರಿ ರಹಸಿ ಅಮುತೆ ಹರಿ ತುದ ಪೋಷಿತೀಲ ಪರಿಕರಿ ತುದ ವಾಟೇಲೋ ಕಷ್ಟ ಭಾರಿ ದಾಯಿ ಅಪುಲೆ ಮಾಹಿರ ಐಸೆ ತುಸೆ ಸುಂದರಪಣ ನ ಸಾಧೆ ಆಪಣ ದೈವಹೀನ ನ ರಾಹೇ ತುಸೆ ಅಹೇಪಣ ಮಾಧೇಯಂಗ ಸ್ಪರ್ಶಿತ ಐಕೋನಿ ಪತೀತೆ ವಚನ ಮೂರ್ಛಾ ಅಲಿ ತಕ್ಷಣ ಮಾಥಾ ಲಾವೋ ನಿಯಾಚರಣ ದುಃಖ ಕರೀತೆ ವಿಳಿ ಮಣೆ ಸ್ವಾಮಿ ಪ್ರಾಣೇಶ್ವರ ತುಮ್ಮಿ ಮದನ ಅವೇರ ತುಮ್ಮಾ ಸರಿ ದಾತಾರ ಆಣಿಕ ನಾಹಿ ಗತಿ ಅಪಣ ಜೇಥೆ ಅಸೆ ತುಮಸಾ ದೇಹ ಸವೇಚಿ ಅಸೆ ಅಪಣ ಪಾಹೆ ಮನಿ ನಕರ ಸಂದೇಹ ಸಮಾಗಮಿ ತುಮಿಷಿ ಅಪಣ ಐಸೆ ದೋಹಾಂಚ್ಯ ವಚನಿ ಐಕೋನಿಯ ಜನಕ ಜನನಿ ದೇಹ ಟಾಕೋನಿಯ ಧರಣಿ ದುಃಖ ಕರತಿ ತೇ ವಿಳಿ ಉಠವೋ ನಿಯಾ ಶ್ವಶುರಾಸಿ ಸಂಭೋಖಿತಸೆ ಸಾಸೂಸಿ ನಕರಿ ಚಿಂತಾ ರಹಾ ಭರವಸಿ ಪತಿ ಅಪುಲ ವಾಸೇಲ ವಿನವಿತಸೆ ತೇ ವೇಳಿ ಅಮ್ಮಾ ರಾಖೇಲ ಚಂದ್ರಮೌಳಿ ಪಾಠವಾ ಏಖಾದ್ಯಾ ಸ್ಥಳಿ ಪತಿ ಅಪುಲ ವಾಸೇಲ ಸಾಂಗತಿ ಲೋಕ ಮಹಿಮಾಖ್ಯಾತಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿ ಶ್ರೀ ಗುರುಮೂರ್ತಿ ಗಾಣಗಾಪುರಿ ವಾಸಕೃತಿ ತಯಾ ಸ್ವಾಮಿ ಪಹಾವೆ ತ್ಯಾಸೆ ದರ್ಶನ ಮಾತ್ರೇಸಿ ಆರೋಗ್ಯ ಹೋಯಿಲ ಪತಿಸಿ ಅಮ್ಮಾ ಪಾಠವಾ ತ್ವರಿತೇಸಿ ಮಣೋನಿ ಚರಣಾರಾಗಲಿ ಮಾನವಲಿ ಗೋಷ್ಟ ಸಮಸ್ತಾಸಿ ಮಾತಾ ಪಿತಾ ಶ್ವಶುರಾಸಿ ನಿರೋಪ ಘೇವುನಿ ಸಕಳಿಕಾಸಿ ನಿಗತಿ ಝಾಲಿ ತೇ ವಿಳಿ ತಯಾ ರೋಗಿಯಾ ಕರೋನಿಡೋಲಿ ಘೇವುನಿ ನಿಘಾಲಿ ತೇ ವಾಳಿ ವಿನವೇತಸೆ ತೇ ವೇಳಿ ಅಪುಲೆ ಸಾಸು ಶ್ವಶುರಾಸಿ ಸ್ಥಿರ ಕರೋನಿ ಅಂತಃಕರಣ ಸುಖೇ ರಹಾವೇ ದೋಗೇದಣ ಪತಿ ಅಸೆ ಮಾಧಾ ಪ್ರಾಣ ರಾಖೀಲ ಮಾಧೇ ಕುಲದೈವದ ಮಣೋನಿ ಸಾಸು ಶ್ವಶುರಾಸಿ ನಮನಗರಿ ಪ್ರೀತಿಸಿ ಆಶೀರ್ವಾದ ದೇತಿ ಹರ್ಷಿ ಅಹೇ ಉಪಣ ಸ್ಥಿರ ಹೋಯ ತುಧೇ ದೈವೇ ತರಿಯಾತ ಅಮುತಾ ಪುತ್ರ ವಾಚೋ ಮಾತಾ ಮಣೋನಿ ನಿಘಾಲೆ ಬೋಳವಿತಾ ಆಶೀರ್ವಾದ ದೇತಾತಿ ಎಣೆ ಪರಿ ಪತಿ ಸಹಿತ ನಿಹತಿ ಝಾಲಿ ಪತಿವ್ರತ ಕ್ವಚಿತ್ ಕಾಳ ಮಾರ್ಗ ಕ್ರಮಿತ ಅಲಿ ಗಾಣಗಾ ಪುರಾಸಿ ಮಾರ್ಗ ಕ್ರಮಿತ ರೋಗಿಯಾಸಿ ಅಧಿಕ ದಾಲಿ ತ್ರಿದೋಷಿ ಉತ್ತರತಾ ಗ್ರಾಮ ಪ್ರದೇಶಿ ಅತಿ ಸಂಕಟ ದಾಲೆ ಪೈ ವಿಚಾರಿತ ಶ್ರೀ ಗುರು ಸಿ ಗೆಲೆ ಹುತೆ ಸಂಗಮಾಸಿ ದಾವೇ ಮಣೋನಿ ದರ್ಶನಾಸಿ ನಿಗತಿ ದಾಲಿ ತಯ ವಿಳಿ ಪತಿವ್ರತ ತಯ ವಿಳಿ ಆಲಿ ಅಪುಲೆ ಪತಿದವಳಿ ಪಾಹತಾ ದಾಲಾಂತ ಕಾಳ ಪ್ರಾಣ ಗೇಲಾ ತಕ್ಷಣಿ ಆಕಾಂತ ಕರೀತೆ ನಾರಿ ಲೋಳತಸೆ ಧಣಿವರಿ ಭೋಸಕೋನಿ ಘ್ಯಾವಯ ಘೇತಾಸುರಿ
वारिती तियेसी ग्रामलोक आफळी शिरभूमीसी हाणी उरी पाषाणेसी केश मोकळे अक्रोशी प्रलापितसे प्रियसा हा हा देवा काय केले का मदगाई सिगांजले आशा करोनी आले राखीसी प्राण म्हणूनिया पूजेसी जाता देवळा तो पडे देऊळ करी घात ऐंशी कानी न ऐको मात दृष्टांत झाला आपणासी उष्णकाळी तापोन नरू ठाकोनी जाय एखादा तरू वृक्ष चिपडे आघात तरू तयापरी झाले मज त्रिशे करोनी पीडित जाय मनुष्य गंगेत संधी सुसरी करी घात तयापरी झाले मज व्याघ्र भये पळे धेनू जाय आधार म्हणोनू तेथेच वधती यवनू तयापरी झाले मज ऐसी पापी दैवहीन आपुले पतीचा घेतला प्राण माता पितरासी तुजून घेऊन आले विदेशी येणे परी दुःख करीत पाहू आले जनसमस्त संभाषिता ती दुःख क्षमता अनेक परी करुनिया वारिता ती नारी सुवासिनी कावो दुःख करीसी कामिनी विचार करी अंतःकरणी होणार न चुके सकळासी ऐसे म्हणता नगरनारी तीसी दुःख झाले वारी आठवी तसे परोपरी आपुले जन्मकर्म सकळ ऐका तुम्ही माय बहिणी आता कैसी वाचू प्राणी पतीसी आले घेऊनी याची आशा करुनिया आता कवणा शरण जावे राखेल कोण मद जीवे प्राणेश्वरा त्यजुनी जीवे केवी वाचू म्हणतसे बाळपणी गौरीसी पूजा केली शंकरासी विवाह होता प्रियसी पूजा केली मंगळा गौरीची अहेवपणाचे आशेने पूजा केली म्या भवानी सांगती माते सुवासिनी अनेक प्रिय व्रतादिके जे जे सांगती माते व्रत केली पूजा खंडित समस्त जाहले आता व्यर्थ रुसली गौरी आपणावरी आता माझे हळदीसी चोर पडले गळसरीसी सर्वस्व दिसले वन्नीसी कंकण कंचुकी परियेसा कुठे गेले माझे पुण्य व्रथा पूजिला गौरी रमण कैसे केले मद निर्वाण ऐका माय बहिणी हो केवी राहू आता आपण पती होता माझा प्राण लोका सरीसा नोहे जाण प्राणेश्वरा बरेसा ऐसे नानापरी देखा करी पतिव्रता दुखा पतीच्या पाहुनिया मुखा आणिक दुःख अधिक करी आलिंगोनी प्रेतासी रोदन करी बहुसी आठवी आपुले पूर्वदिवसी पूर्वस्नेहे तयवेळी म्हणे पुरुषा प्राणेश्वरा कैसे माझे त्यजिले करा उभग आला तुम्हा थोरा म्हणून माते उपेक्षले कैसी आपण दैवहीन तटा खापरा लागता भिन्न होतासी तू निधान आयुष्य तुझे उणे झाले तुमचे माता पित्यासी सांडोनी आले परदेशी जेणे परी श्रावणासी वधिले राये दशरथे तैसी तुमची जनक जननी तुम्हा आणिले त्यजुनी तुमची वार्ता ऐकोनी प्राणतजितील दोहे जण तीन हत्या भरवसी घडल्या मज पापणीसी वैरणी होय मी तुम्हासी पती घातकी आपण सत्य ऐशी पापिणी चांडाळी निंदा करती लोकसकळी प्राण घेतला मीच बळी प्राणेश्वरा जातारा स्त्री नव्हे मी तुमची वैरी जैसी तिखट शस्त्रसुरी वेधली तुमचे शरीरी घेतला प्राण आपणची माता पिता बंधू सकळी जरी असती तुम्हाजवळी मुख पाहती अंतकाळी त्यासी विघ्न आपण केले माझ्या वृद्ध सासू सासऱ्यास होती तुमची आस पुरला नाही त्यांचा सोस त्याते सांडोनी केवी जाता एकची उजरी तुम्ही त्यासी उभगले ती पोसावयासी आम्हा खोटे ठेवूनी जासी प्राणेश्वरा जाताराम आता आपण कुठे जावे कवण माते पोसिले जीवे न सांगता आम्हासी बरवे निघून गेलासी प्राणेश्वरा तू माझा प्राणेश्वरू तुझे ममत्व केवी विसरू लोका समान नव्हे सिनरू प्रतिपाळिले प्रीतीभावे कधी नेणे पृथक शयन वामहस्त उसेविण फुटतसे अंतःकरण केवी वाचो प्राणेश्वरा किती आठवू तुझे गुण पती नव्हेसी माझा प्राण सोडोनि जातो सिनिर्वाण कवणे परी वाचो मी आता कवण्या थाऱ्या जावे कवण घेतील मज पोसणे बालविधवा म्हणून जन निंदापवाद ठेवीती एकची बुद्धी मज न सांगता त्यजिला आत्मा प्राणनाथा कोठे जावे आपण आता केशवपन करोनिया तुझे प्रेमे होते भरले माता पित्या ते विसरले त्यांचे घरा नाही गेले बोलावणी नित्य ती केवी जाऊ त्यांच्या घरा उपेक्षितल प्राणेश्वरा दैन्य वृत्ती दातारा चित्तवृत्ती केवी धरू
जववरी होतासी तू छत्र सर्वाठाई मी पवित्र मानती सकळ इष्टमित्र आता निंदा करतील सासू श्वशुरा पाशी जाणे मज देखता त्याही मरणे ग्रह झाले अरण्य तुम्हा वीण प्राणेश्वरा घेऊनी आले आरोग्यासी येथे ठेवणी तुम्हासी केवी जाऊ घरासी राक्षसी मी पापणी ऐसे नाना परी ते नारी दुःख करी अपरांबरी इतुके होता अवसरी आला तिथे सिद्ध एक भस्मांकित जटाधरी रुद्राक्षमाळा भूषण अलंकारी त्रिशूळ धरिला असे करी येऊ निजवळी उभाटेला संभाषितसे ते वेळा कावो प्रलापिसी स्थुळी जैसे लिहिले कपाळी तयापरी होतसे पूर्वजन्मीचे तपफळ भोगणे आपणा हे आढळ वाया रडसी निर्फळ शोक आता करू नको दिवस आठ जरी तू रडसी नये प्राण प्रेतासी जैसे लिहिले लल्लाटेसी तयापरी घडेल जाणं मूढपणे दुःख करीसी समस्ता मरण तू जाणसी कवण वाचला असे धरित्रीसी सांग अम्मासी म्हणतसे आपुला म्हणसी प्राणेश्वरू कोठे उपजला तो नरू तुझा जन्म झाला येरू कवण तुझी माता पिता पूर येता गंगेत नाना परीची काष्टे वाहत येऊनी एके ठाई मिळत फाकती अनेक चहूकडे पाहे पा एका वृक्षावरी येती पक्षी अपरांबरी क्रमोनी प्रहरचारी जाती मागुती चहूकडे तैसा हा संसार जाणणारी कवण वाचला असे स्त्री माया मोहे कलत्रपुत्री पती म्हणसी आपुला गंगेमध्ये जैसे फेन तेणे परी देह जाण स्थिर नोहे याची कारण शोक वृथा करू नको पंचभूतात्मक देह तत्संबंधी गुण पाहे आपुले कर्म कैसे आहे तैसा गुण उद्भवे गुणानुबंधे कर्मे घडती कर्मासारखी दुःख प्राप्ती माया मोहाची या रीती माया मय संबंधे माया संबंधे माया गुण उपजे सत्व रज तमो गुण येणेची तिन्ही देह जाण त्रिगुणात्मक देह हा या संसार वर्तमानी समस्त कर्माचे अधीन सुखदुःख आपुले गुण भोगितसे आपुले अर्धव कल्पकोटी दिवसावरी देवास आयुष्य आहे जरी त्यासी काळ न चुके सरी मनुष्याचा कोण पाड काळ समस्तासी कारण कर्माधीन देह गुण स्थिर कल्पिता साधारण पंचभूत देहासी काळ कर्म गुणाधीन पंचभूतात्मक देह जाण उपजता संतोष नको मना मेलिया दुःख न करावे जधी गर्भ होता नरू जाणी जे नश्य म्हणून प्रख्यात थोरू त्याचे जैसे गुणकर्म विवरू तैसे मरण जन्म परियेसा कोणा मृत्यू पूर्ववयेसी कवणा मृत्यू वृद्धाप्येसी जैसे अर्धव असे जासी तया परी घडे जाण पूर्वजन्मार्धवासरसी भोगणे होय सुखदुःखांशी कलत्रपुत्र पतिहर्षी पापपुण्यांशे जाण आयुष्य सुखदुःख जाणा समस्त पापवश्य पुण्य ललाटी लिहिले असे ब्रह्म्याने अढळ जाण विद्वज्जना एखादे समयी कर्मासी लंघिजेल पुण्यवशी देवदानव मनुष्यासी काळ न चुके भरवसे संसार म्हणते स्वप्नापरी इंद्रजाल गारुडसरी मिथ्या जाणतयापरी दुःख आपण करू नये शतसहस्र कोटी जन्मी तू कमणाची कोण होतीस गृहिणी वाया दुःख करसी जणी मूर्खपणे करोनिया पंचभूतात्मक शरीर त्वचा मास शिरारुधिर मेदमज्जा अस्थिनर विष्टामूत्र श्मलेश्म संबंधी ऐशा शरीर अघोरात पाहता काय असे स्वार्थ मलमूत्र भरले रक्त तया कारणे शोक का करीसी विचार पाहे पुढे आपुला कोणे परी मार्ग असे भला संसार सागर पाहिजे तरला तैसा मार्ग पाहे बाळे येणे परी तियसी बोधिता झाला तापसी ज्ञान झाले तियसी सांडी शोक तयेवेळी कर जोडोनी तयेवेळी माथा ठेवनी चरणकमळी विनमीतसे करुणाबहाळी उद्धरी माते स्वामियाम कवण मार्ग आपणासी जैसा स्वामी निरुपदेसी जनक जननी तू अम्हासी तारी तारी म्हणतसे कवणे परी तरेन आपण हा संसार भवारण
तुझा निरोपे करीन म्हणो निचरणा लागली ऐकोनी तियेचे वचन सांगे योगी प्रसन्न वदन बोल जसे विस्तारून आचरण स्त्रियांचे म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता समस्त पाप दूर सकळाभीष्टे साधती इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रेतांगना शोको नाम त्रिंशतमोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु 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 श्रीगुरुदेवदत्त यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवो प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर विसर्गबिन्दुमात्राच्च पदपादाक्षराणि च न्यूनं तत्सर्वक्षम्यतां देवो प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर जय जय श्रीमद्गुरुवरदेवाधिदेवा पञ्चारति हे चरणी घडवी मदसेवा जय देव जय देव वासतु सा ब्रह्मांडी चालक तू देवा अससी तू सर्वांसा आनंद ठेवा वदती वेद सरस्वती नहोय हाठावा कामति माझी नमितो पदि देई ठावा जय देव देवाधिदेवा पंचारति हे चरणी घडवी मज सेवा जय देव सद्धाता तव महिमा वर्णित से वेद मोक्षाची सत्रे ही ठेविली बहुसुखद अति दुखे शक्ति नसे हरिमासा खेद ज्ञानामृतपादुनि दे अखंड तव पद जय देव देवाधिदेवा पंचारति हे चरणी घडवी मद सेवा जय देव लीला अनंत तुझा वदता आनंत चारी साही अठरा पाहता न चंत नारद व्यास मुनींद्र ध्याता न चेत तो तू देहाधर्मी देसी करी स्वार्थ जय देव देवाधिदेवा पंचारति हे चरणी घडवी मद सेवा जय देव पदि गंगा कटि शोभे शाटी गौपीन हृदयी लक्ष्मी कौस्तुभ भृगपुदलाञ्छन दंडकमंडलुहाती रविंदु समवदन राहो माझे हृदयी हेचि सदा ध्यान जय देव देवाधिदेवा पंचारति हे चरणी घडवी मद सेवा जय देव आलिंगो त्वं मूर्ति दिशोचि हे नयना ऐको कर्णगुणाते नामामृतरसना त्वत्पद सुगंध सदा लागोहा घ्राणा दे पर भक्ति श्रद्धा सतत करू नमना जय देव देवाधिदेवा पंचारति हे चरणी घडवी मद सेवा जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानि पाहीन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमहा त्वमेव माता पिता त्वमेव बंधु च सखा त्वमेव विद्याद्रविणं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसैन्द्रियैवा बुद्ध्यात्मना भाव प्रकृतिस्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि श्रीगुरुदेवदत्त भूतप्रेतपिशाचाद्या
यस्य स्मरणमात्रतः दूरादेव पलायन्ते दत्तात्रेयं नमामितं यन्नामस्मरणाद्दैन्यं पापं तापश्च नश्यति भीतिग्रहार्तिदुःस्वप्नं दत्तात्रेयं नमामितं ददृस्फोटककुष्ठादि महामारी विशूचिका नश्यन्त्यन्येऽपि रोगाश्च दत्तात्रेयं नमामितं सङ्गजादेशकालोत्था अपि साङ्क्रमिका गदः शाम्यन्ति यत्स्मरणतो दत्तात्रेयं नमामितं सर्पवृश्चीकदंष्टानां विशार्दाणां शरीरिणां यन्नाम शान्तिदं शीघ्रं दत्तात्रेयं नमामितं त्रिविधोत्पातशमनं विविधारिष्टनाशनं यन्नाम क्रूरभीतिघ्नं दत्तात्रेयं नमामितं वैर्यादीकृतमन्त्रादि प्रयोगात् यस्य कीर्तनात् नश्यन्ति देवबाधाश्च दत्तात्रेयं नमामितं यच्छिष्यस्मरणात् सद्यो गतनष्टादि लभ्यते य ईशः सर्वतस्त्राता दत्तात्रेयं नमामितं जयलाभयशः काम दातुर्दत्तस्य यस्तवं भोगमोक्षप्रदस्येमं पठेद्दत्तप्रियो भवेद् इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्य श्रीवासुदेवानन्दसरस्वती विरचितं दत्तस्तवस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुदेवदत्त।